नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। जॉब करायचा झाला की कोकणातल्या मुलांना गाठावं लागतं ते मुंबई, पुणे किंवा अगदी आपल्या शेजारील राज्य गोवा। मात्र आता हीच संधी युवकांना कोकणातच उपलब्ध करून दिली आहे, ती म्हणजे वरेनियम क्लाउड लिमिटेड या कंपनीनं। आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांचा सावंतवाडीत 5 जानेवारीला महारोजगार मेळावा होतोय। आजच मुलाखत आजच निवड अशा पद्धतीचं हे स्वरूप आहे। वरेनियम ॲडमिशन आणि सिक्युअर क्रेडेन्शियल यांच्या संयुक्त विद्यमानं हा जो महारोजगार मेळावा आहे तो होतोय। आणि हा महारोजगार मेळावा नेमकं कसा आहे, त्यात कोणत्या कोणत्या जॉबच्या संधी उपलब्ध आहेत, याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत वरेनियम क्लाउड लिमिटेड IT टेक्निशियन या कंपनीचे सावंतवाडी हेड विनायक जाधव सर। सर, आपलं कोकण 7 लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत। थँक्यू सर, आता महारोजगार मेळावा होतो, युवकांना, कोकणातल्या युवकांना विशेषतः रोजगार ची संधी जी आहे ती कोकणातच उपलब्ध करून देण्याचा तुमचा मानस आहे। तर या महारोजगार मेळाव्याचं नेमकं स्वरूप काय आहे? 5 जानेवारीला जो आपण महारोजगार मेळावा घेतोय, यामध्ये आपण वरेनियम क्लाउड लिमिटेड, त्यानंतर ॲडमिशन, आमचा जो ब्रँड आहे ॲडमिशन, आणि सिक्युअर क्रेडेन्शियल लिमिटेड, या तिन्ही कंपन्याच्या संयुक्त विद्यमाने हा 5 जानेवारीला आपल्या सावंतवाडीमध्ये जिमखाना ग्राउंडवरती हा मेळावा होतोय। आणि यामध्ये आमचा मानस हा आहे की 700 युवक युवतींना इथे नोकरीची संधी आहे। आणि यामध्ये टोटल 25 कंपन्या येणार आहेत। त्या विविध क्षेत्रातल्या कंपन्या आहेत, काही IT क्षेत्रातल्या आहेत, काही हॉटेलिंग क्षेत्रातल्या आहेत, काही BPO सेक्टर्समधल्या आहेत, त्यानंतर काही ऑटोमोबाईल्स असतील, अशा वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधल्या ह्या कंपन्या आहेत। आणि ह्या सर्व कंपन्या ज्या मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर आणि आपल्या जिल्ह्यातील काही लोकल इंडस्ट्रीज आहेत, त्या सर्व कंपन्या एकाच ठिकाणी त्यांचे एम्प्लॉईज राहणार आहेत। आणि आपण ह्या युवकांना जास्तीत जास्त जे कोकणातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवक असतील त्यांना आपण नोकरीची संधी इथे उपलब्ध करून देतोय। आता तुम्ही काही सांगितलं, काही क्षेत्रांचा उल्लेख केलात, तर याबाबत सविस्तर माहिती देऊ शकता का? म्हणजे कुठले कुठले कंपनी येणार आहेत आणि त्यांचे कशा पद्धतीने ते जॉब आपल्या युवकांना देणार आहेत? हो, सांगतो मी नक्कीच। यामध्ये जसं आमची स्वतःची जी कंपनी आहे, म्हणजे आमचे मॅनेजिंग डायरेक्टर हर्षवर्धन साबळे सर, यांची वरेनियम क्लाउड ही लिमिटेड कंपनी आहे। आणि यामध्ये आम्ही IT प्लस नॉन IT, म्हणजे ज्यामध्ये नेटवर्क रिलेटेड जॉब्स असतील, त्यानंतर IT रिलेटेड जॉब असतील, त्यानंतर BPO सेक्टर्स आहेत, त्यामध्ये आपण डेटा एंट्री ऑपरेटर असे जॉब देतो आहे। त्याच्यानंतर ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये जे ITI टेक्निशियन्स जे लागतात, तर त्या रिलेटेड जॉब्स आहेत। हॉटेलिंगमध्ये ज्या रिलेटेड जे जॉब्स असतात हॉटेलिंगमध्ये, त्या रिलेटेड बऱ्याचशा अशा हॉटेलिंग सेक्टर्स आहेत, कंपन्या येत आहेत, तर तिथे आपल्याला जॉबची संधी उपलब्ध होणार आहे। त्यानंतर टुरिझममध्ये किंवा मार्केटिंगच्या कंपन्या आहेत, त्या मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, सेल्स एक्झिक्युटिव्ह, अशा बऱ्याचशा या ठिकाणी कंपन्यांची लिस्ट आहे। आजच मुलाखत आजच निवड असं तुमचं ब्रीद वाक्य आहे, तर याविषयी जरा सविस्तर सांगा। बरोबर, आपण इथे टोटल 25 कंपन्या येतात, त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत, तर त्या ठिकाणी आपल्या सावंतवाडीमध्ये ते सर्व एम्प्लॉईज येणार आहेत। आणि त्यांची इंटरव्ह्यू ही, कॅन्डिडेटची इंटरव्ह्यू ही त्याच ठिकाणी होणार आहे। आणि त्याच ठिकाणी आपण त्यांना जॉईनिंग लेटर्स देणार आहोत। बाकी जे काही प्रोसेस, फॉर्मॅलिटी प्रोसेस असते ती प्रोसेस होईलच, पण शक्यतो आम्ही जास्तीत जास्त त्याच ठिकाणी आपण त्यांना जॉईनिंग लेटर्स देण्याचा आमचा उद्देश आहे। पण आता रोजगार मेळाव्यात जे युवक युवती सहभागी होतील, तर त्यांनी नेमकी कोणती कागदपत्र आणणं आवश्यक आहे, त्याबाबत काय सांगाल? बरोबर, हे खूप महत्त्वाचं आहे। यामध्ये मुळात पहिल्यांदा तुमचा जो रेझ्यूम आहे तो मुळात असणं आवश्यक आहे। त्याबरोबर तुमचं जे क्वालिफिकेशन, जे इलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार जे क्वालिफिकेशन्स आहेत, त्या रिलेटेड जे डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे सपोज एखादा कॅन्डिडेट त्या ठिकाणी एखाद्या कंपनीला ग्रॅज्युएशन लेवलचा कॅन्डिडेट लागतो, तर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, त्यामध्ये 10th असेल, HSC असेल, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, आणि वर्क एक्सपिरियन्स कुठे असेल तर तो वर्क एक्सपिरियन्स रिलेटेड डॉक्युमेंट्स, ह्या गोष्टी असणं आवश्यक आहे। प्लस तुमचं ओळखपत्र असणं आवश्यक आहे।
तर आता ज्या पद्धतीनं सरांनी सांगितली आहे ती सगळी डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यामुळे आताच या रोजगार मेळाव्यासाठी तयारीला लागा. ही सगळी कागदपत्र तुमच्याकडे गोळा करण्यासाठी सुरुवात करा. सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलं की गोव्यात तुमचं डेटा सेंटर सुरू झालं आहे आणि आता कुडाळत भविष्यात हे डेटा सेंटर सुरू होत आहे, तर ती नेमकी कन्सेप्ट काय आहे? बरोबर. आपण आता नुकतंच 27 डिसेंबरला पणजीमध्ये डेटा सेंटर्स ओपन केलं आहे. हे बेसिकली एज कम्प्युटिंग डेटा सेंटर्स आहे आणि ह्यामध्ये जे पुढे जाऊन 5Gला जे फॅक्टर्स लागतात, लाईक लॅटन्सी असेल, बँडविड्थ असेल, हे सर्व फॅक्टर्स यामध्ये कवर होत आहेत. आणि हे आमचा फर्स्ट एक आपण जे पणजीमध्ये जो पणजी हे तुम्हाला माहिती असेल की क्लास बी सिटी आहे, एक टुरिस्ट प्लेस आहे. या ठिकाणी बरेचसे टुरिस्ट येतात आणि आजूबाजूला पूर्ण इंडस्ट्रियल एरिया असेल, बिझनेस असतील, तर तो एक आमच्या डोळ्यासमोर होता विषय आणि त्यानुसार आम्ही पणजीमध्ये हे डेटा सेंटर्स आम्ही चालू केलेलं आहे. त्याच प्रमाणात आता मोठ्या प्रमाणात आपण पुढे कुडाळला जाऊन डेटा सेंटर्स ओपन करतो आहे आणि हे कंटेनराइज डेटा सेंटर असणार आहे. यामध्ये पण बऱ्याचशा नोकरीच्या संधी उपलब्ध आपल्या जिल्हावासियांना होणार आहे. नक्कीच फार युनिक कन्सेप्ट आहे आणि कोकणातल्या युवकांसाठी विशेषतः महत्त्वपूर्ण ठरणारी आहे. पुन्हा एकदा आपण महारोजगार मेळाव्याकडे येऊयात. तुमचा प्रयत्न असेल की कोकणातल्या युवकांना रोजगार देण्याचा, त्यांना संधी उपलब्ध करण्याचा. खरं तर अशा पद्धतीचे जे उपक्रम असतात ते फार क्वचित होतात आणि हे अतिशय क्रांतिकारक असं पाऊल तुम्ही टाकताय, तर याविषयी काय सांगा? नक्कीच. जसं मी सांगितल्याप्रमाणे आमचे मॅनेजिंग डायरेक्टर हर्षवर्धन सावळे सर यांच्या संकल्पनेतून हा जो आपण महारोजगार मेळावा आपण आयोजित करत आहोत, तर ह्यामध्ये बऱ्याच म्हणजे आपण आता बघत असाल की व्हॅरेनियम क्लाउड असेल, सिक्युअर क्रेडेन्शियल लिमिटेड असेल, त्याच्यानंतर आमचं ॲडमिशन सेंटर हा आमचा ब्रँड आहे. तर ह्या अंतर्गत हा मेळावा होतो आहे आणि ह्यामध्ये आमचा जो MCCचे प्रत्येक सेंटर हे व्हावं, म्हणजे आपल्या सावंतवाडीला हे MCCचं सेंटर होतं आहे आणि ह्या अंतर्गत हा आपण रोजगार मेळावा भरवतो आहे. आणि ही सर्व कन्सेप्ट आणि हे सर्व म्हणजे एक आमचं जसं सांगितल्याप्रमाणे सरांचं पण एक मानस आहे की जिल्ह्यातील युवकांना, आपल्या कोकणातील युवकांना जे आउटसाईड जातात, जे मुंबई पुण्याला जातात आपलं घरदार सोडून, आणि त्यांना एक नोकरीची संधी आपल्याच गावात, आपल्याच घराजवळ उपलब्ध व्हावी, हा सरांचा एक मानस आहे, या कंपनीचा मानस आहे. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून, आणि आजकाल इंटरनेट थ्रू सगळं जग जोडलं जातं, त्यामुळे नोकरीच्या संधी पण त्याप्रमाणेच उपलब्ध होत आहेत. नक्कीच अतिशय क्रांतिकारक आणि महत्त्वपूर्ण पाऊल आहे तुमचं आणि या व्हॅरेनियम कंपनीचं. सर, जाता जाता युवकांना, ज्यांना रोजगाराची गरज आहे, अशांना तुम्ही काय आवाहन कराल? हो, जिल्ह्यातील सर्व युवक युवतींना माझं एक कंपनीतर्फे माझं एक आवाहन आहे की 5 जानेवारीला जो रोजगार मेळावा होतो आहे, यामध्ये जिल्ह्यातील जास्तीत जास्त मुलामुलींनी यामध्ये सहभागी व्हावं आणि तुम्हाला या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तुमच्या जॉब मिळू शकतात. आणि त्यासाठी ते रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत, जसं मी सांगितल्याप्रमाणे तुमचं एज्युकेशन रिलेटेड डॉक्युमेंट्स असेल, त्याच्यानंतर वर्क एक्सपिरियन्स असेल किंवा फ्रेशर्स असतील तरी चालतील, तर आणि तुमचं आयडेंटिटी प्रूफ, हे डॉक्युमेंट्स आणणं खूप गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला आजच निवड ह्या संकल्पनेनुसार तुम्हाला त्या ठिकाणी जॉबची संधी उपलब्ध होणार आहे. तर मी सगळ्यांना एक आवाहन करतो की सगळ्यात जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त युवक युवतींनी यामध्ये सहभागी व्हावं. नक्कीच सर, जसं सरांनी सांगितलं की आजच मुलाखत, आजच निवड आणि तुमच्या आवडीचा जॉब करण्याची संधी तुम्हाला या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. सावंतवाडी जिमखाना मैदानावर 5 जानेवारीला महारोजगार मेळावा होतोय. व्हॅरेनियम, ॲडमिशन आणि सिक्युअर क्रेडेन्शियल यांच्या संयुक्त विद्यमानं दुपारी 3 ते सायंकाळी 6 या वेळेत हा महारोजगार मेळावा होतोय. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण अशी संधी अजिबात चुकवू नका आणि आजची कागदपत्र आहेत या संदर्भात आवश्यक ती जमवून ठेवा आणि महारोजगार
मेळाव्यात मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. विनायक सर, धन्यवाद. तुम्ही महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलीत आणि वरेनियम कंपनीचं जे हे महत्त्वपूर्ण पाऊल आहे ते आगामी काळात कोकणवासियांसाठी कोकणच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरणार आहेत. तुम्ही इथं आलात, आमच्याशी संवाद साधलात, महत्त्वपूर्ण माहिती दिलात, त्याबद्दल आपलेही आभार. थँक्यू. धन्यवाद.